Dear student, today we are going to learn third topic of science 2, that is life processes in living organism part 2. We have studied various life processes in previous classes, and they are nutrition, respiration, excretion, control and coordination, circulation, growth, cell division, etc. All these life processes are very essential for the living organism to remain alive. If any one of these life processes come to an halt, the life will come to an end. Beside these life processes, today we are going to learn one of the most important life process, and it is reproduction. Now, the question comes in our mind, why reproduction is called life process? Because reproduction does not help the organism to remain alive. Then why it is called life process? Because it helps to maintain the continuity of species on the earth. आपल्याला माहीतच आहे सजीवांच्या अनेक जाती ह्या नष्ट झाल्या आणि त्याचं प्रमुख कारण एक होतं की त्यांचा रिप्रोडक्शन रेट हा खूप खूप कमी होत गेला. एक्झाम्पलच द्यायचं झालं तर डायनॉसर हे आता अस्तित्वात नाही. का बरं? कारण त्यांचा रिप्रोडक्शन रेट हा खूप कमी झाला होता. आत्तासुद्धा ज्या स्पेसिसचा रिप्रोडक्शन रेट कमी झाला आहे त्या आपण प्रिझर्व करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यासाठी वेगवेगळ्या सँक्चुरीज अस्तित्वात आहेत, जिथे अनेक प्राण्यांच्या आणि वनस्पतींच्या दुर्मिळ प्रजातींचे जतन आणि संवर्धन केले जाते. म्हणजेच काय तर एखाद्या स्पेसिसचं अस्तित्व पृथ्वीवर टिकवून ठेवायचं असेल तर रिप्रोडक्शन ही अत्यंत महत्त्वाची प्रोसेस आहे आणि म्हणूनच तिला लाईफ प्रोसेस असं म्हटलं जातं. विच इज व्हेरी इम्पॉर्टंट टू मेंटेन द कंटिन्युटी ऑफ लाईफ ऑफ अ स्पेसिस ऑन द अर्थ. ही लाईफ प्रोसेस लर्न करताना तुम्हाला मिओसिस आणि मायटॉसिस हे सेल डिव्हिजनचे जे 2 टाईप्स आहेत त्याचं नॉलेज असणं अत्यंत गरजेचं आहे. तसंच सेलमधल्या न्यूक्लियसमध्ये असणारे क्रोमोझोम्स याविषयी तुम्हाला माहिती असलीच पाहिजे. नाव विल लर्न द डेफिनेशन ऑफ रिप्रोडक्शन. Reproduction means the formation of new organism of same species from earlier existing organism. याचाच अर्थ एखादा सजीव त्याच्यासारखाच दुसरा सजीव निर्माण करतो. In living organism, this reproduction mainly takes place by 2 methods. So, we are going to learn these 2 methods in detail. So, the first method of reproduction is asexual reproduction, and the second method of reproduction is sexual reproduction. So, today we are going to learn asexual reproduction method in detail. So, let us start asexual reproduction. It is the process of formation of new organism of same species without involvement of gamete. याचाच अर्थ असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये तयार होणारा नवीन सजीव हा एकाच पेरेंटपासून तयार होतो. तुम्हाला माहीतच आहे मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट हे सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये इन्व्हॉल्व असतात, ज्यामध्ये मेल प्रोड्युसेस मेल गॅमेट अँड फिमेल प्रोड्युसेस फिमेल गॅमेट. परंतु असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये एकच ऑर्गॅनिझम म्हणजे एकच पेरेंट असल्यामुळे इथे गॅमेटच्या इन्व्हॉल्वमेंटची शक्यता नाही. असा हा एकाच पेरेंटपासून तयार झालेला नवीन सजीव हा तंतोतंत पेरेंटसारखाच असतो. इट मीन्स द न्यू ऑर्गॅनिझम हॅज एक्झॅक्ट जेनेटिक सिमिलॅरिटी विथ द रिप्रोड्युसिंग ऑर्गॅनिझम. आणि ह्या रिप्रोडक्शन टाईपमध्ये फक्त मायटॉटिक टाईप ऑफ सेल डिव्हिजन होते. या रिप्रोडक्शनमध्ये कुठल्याही प्रकारचं जेनेटिक रिकॉम्बिनेशन होत नसल्यामुळे
येथे कुठल्याही प्रकारची व्हरायटी निर्माण होत नाही आणि तयार होणारा सजीव हा तंतोतंत पेरेंटसारखाच असतो आणि जेनेटिकलीही तो पेरेंटसारखाच असतो. परंतु या मेथडने तयार झालेले सजीव हे फास्ट प्रोसेसने तयार होतात. म्हणजेच थोड्याच कालावधीत असंख्य सजीव तयार होऊ शकतात. Now we are going to learn two types of asexual reproduction. The first type is asexual reproduction in unicellular organism, and the second type is asexual reproduction in multicellular organism. So first we'll start with asexual reproduction in unicellular organism. सर्वांना युनिसेल्युलर ऑर्गॅनिझमची एक्झाम्पल्स माहीतच आहेत. ती आहेत वेगवेगळे बॅक्टेरिया, प्रोटिस्ट जसे अमिबा, पॅरामोशियम, युग्लेना, ईस्ट हे सर्व युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम आहेत आणि या ऑर्गॅनिझममध्ये रिप्रोडक्शन हे 3 मेथडने होतं आणि त्या 3 मेथड आहेत बायनरी फिजन, मल्टिपल फिजन and budding. So let us learn one by one. So first we'll start with binary fission. बायनरी फिजनचा अर्थ असा की एका युनिसेल्युलर ऑर्गॅनिझमपासून 2 युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम तयार होणे. सो फर्स्ट वी विल लर्न सिम्पल बायनरी फिजन इन अमिबा. इथे फिगरमध्ये दाखवल्याप्रमाणे एका अमिबापासून 2 अमिबा तयार होतात, ज्यामध्ये आधी न्यूक्लिअर डिव्हिजन होते आणि नंतर सायटोप्लाझ्मिक डिव्हिजन होऊन एक पॅच किंवा कॉन्स्ट्रिक्शन डेव्हलप होऊन पूर्णपणे 2 डॉटर अमिबा तयार होतात. As amoeba divides in any plane due to lack of specific shape, it is called simple binary fission. याचाच अर्थ अमिबाला कुठलाही आकार नसतो आणि तो कुठल्याही भागात डिव्हाइड होतो आणि म्हणून याला सिम्पल बायनरी फिजन असे म्हणतात. पण जर तुम्ही पॅरामोशियम या ऑर्गॅनिझमचं बायनरी फिजन पाहिलं तर त्याला म्हणतात ट्रान्सव्हर्स बायनरी फिजन. का बरं? कारण इथे पॅरामोशियमचे आडवे 2 भाग होतात. पण तुम्ही जर युग्लेनामध्ये बायनरी फिजन पाहिलं तर तिथे युग्लेनामध्ये उभा छेद म्हणजे उभ्या स्वरूपात त्याचे 2 नवीन ऑर्गॅनिझम तयार होतात. म्हणून युग्लेनामध्ये लॉन्जिट्युडिनल बायनरी फिजन होतं. म्हणजेच त्यांच्या ॲक्सिस ऑफ फिजननुसार या बायनरी फिजनचे 3 प्रकार पडतात. सिम्पल बायनरी फिजन विच टेक्स प्लेस इन अमिबा, transverse binary fission which takes place in paramecium, and longitudinal binary fission which takes place in euglena. या तिन्हीमध्ये आधी न्यूक्लियस डिवाइड होतं, एकापासून 2 न्यूक्लियस तयार होतात आणि त्यानंतर सायटोप्लाझ्मिक मटेरियल डिवाइड होतं आणि त्याच्यापासून 2 नवीन सजीव निर्माण होतात. म्हणून याला बायनरी फिजन म्हणतात. या ऑर्गॅनिझमबरोबरच युकॅरियोटिक सेल ऑर्गनेल्स जसे मायटोकॉन्ड्रियान आणि क्लोरोप्लास्ट हे सुद्धा असेक्शुअल रिप्रोडक्शननेच म्हणजेच बायनरी फिजनने डिवाइड होतात. आणि या बायनरी फिजनमध्ये मायटॉसिस किंवा अमायटॉसिस टाईप ऑफ सेल डिव्हिजन होत असते. जेव्हा अन्न आणि पाणी मुबलक प्रमाणात असतं त्यावेळी हे ऑर्गॅनिझम हे बायनरी फिजन सिम्पल बायनरी फिजनने डिवाइड होत असतात. म्हणून आपण म्हणूया बायनरी फिजन इज युजली परफॉर्म्ड बाय लिव्हिंग ऑर्गॅनिझम ड्युरिंग फेवरेबल कंडिशन, दॅट मीन्स वेन देर इज अवेलेबिलिटी ऑफ प्लेंटी ऑफ फूड अँड वॉटर. नाव वी आर गोइंग टू लर्न द सेकंड टाईप ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इन युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम अँड दॅट इज मल्टिपल फिजन. ह्या टाईपने डिव्हिजन अमिबा ह्या युनिसेल्युलर ऑर्गॅनिझममध्येच होतं जेव्हा कंडिशन अनफेवरेबल असतात. म्हणजे जेव्हा पाणी किंवा अन्न अमिबाला मिळत नाही त्यावेळी अमिबा त्याचे सुडोपोडिया हे अकसून घेऊन त्याच्यापासून एक गोल अमिबा तयार होतो. आणि अशा ह्या सुडोपोडिया नसलेल्या गोल अमिबाभोवती प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग फॉर्म होतं ज्याला सिस्ट असं म्हणतात. CYST. What is cyst? Cyst is a hard covering which is formed around the amoeba cell.
Inside the cyst, many nuclei are formed by the repeated nuclear division and cytoplasmic division, and thus many amoebulae are formed. आणि जोपर्यंत ॲडव्हर्स कंडिशन आहे तोपर्यंत ह्या तयार झालेल्या छोट्या छोट्या अमिब्युली ह्या सिस्टच्या आतमध्येच राहतात. परंतु जेव्हा पाणी आणि अन्न अवेलेबल होतं तेव्हा हे सिस्ट फुटतं आणि त्यातून खूप छोट्या छोट्या अमिबा किंवा अमिब्युली ह्या बाहेर पडतात. यालाच म्हणतात मल्टिपल फिजन. या प्रोसेसच्या वेळी जी पेरेंट अमिबा सेल असते ती मरते. Now we will learn third types of asexual reproduction in unicellular organism, and it is budding. It takes place in yeast cell. This yeast is a unicellular fungus and it reproduces by budding. Small bud comes out to the parent cell. मायटोटिक डिव्हिजनने एका न्यूक्लियसच्या 2 न्यूक्लियाय तयार होतात. त्यातलं एक न्यूक्लियाय बडमध्ये जातं आणि त्या बडची पूर्ण वाढ झाल्यावर हे बड पेरेंट सेलपासून सेपरेट होतं अँड इट स्टार्ट टू लिव्ह इंडिपेंडंटली ॲज अ डॉटर इज सेल. तर अशा प्रकारे बायनरी फिजन, मल्टिपल फिजन आणि बडिंग हे असेक्शुअल रिप्रोडक्शन इन युनिसेल्युलर ऑर्गॅनिझमचे 3 प्रकार आहे. नाव वी आर गोइंग टू स्टार्ट asexual reproduction in multicellular organism. There are again 4 subtypes of it, and they are fragmentation, regeneration, budding, and vegetative propagation. So let us learn one by one. First we'll start with fragmentation. फ्रॅगमेंटेशन या प्रकारचं असेक्शुअल रिप्रोडक्शन स्पायरोगायरा आणि स्पॉन्जेस यासारख्या ऑर्गॅनिझममध्ये होतं. या रिप्रोडक्शनमध्ये पेरेंटच्या बॉडीचे तुकडे होतात म्हणजेच फ्रॅगमेंट्स होतात अँड ईच फ्रॅगमेंट्स ग्रोज इंडिपेंडंटली अँड फॉर्म अ न्यू ऑर्गॅनिझम. म्हणजेच जेव्हा कंडिशन फेवरेबल असतात म्हणजे प्लेंटी ऑफ वॉटर असते, न्यूट्रियंट असतात, तेव्हा स्पायरोगायराच्या एका फिलामेंटचे असंख्य तुकडे होऊन प्रत्येक तुकड्यापासून एक नवीन स्पायरोगायरा फिलामेंट तयार होते. आणि त्याचप्रमाणे सायकॉन हा जो स्पॉन्ज आहे याच्यामध्येही त्याच्या बॉडीचे फ्रॅगमेंट्स होऊन प्रत्येक फ्रॅगमेंटपासून नवीन सायकॉन तयार होतो. Now we will learn the second method, that is regeneration. तुम्हाला माहीतच आहे, जर पालीची शेपूट तुटली तर त्या जागी पुन्हा नवीन शेपूट येते. That means discarded part is regenerated after some time period. त्याचप्रमाणे काही ऑर्गॅनिझम जसे प्लॅनेरिया यामध्ये रिजनरेशन ह्या मेथडने रिप्रोडक्शन होतंच. मीन्स Planaria breaks up its body into 2 parts, and after that each part grows into new full body, and like this 2 new planaria are formed, and this is called regeneration. Now we will learn third method of asexual reproduction in multicellular organism, and that is budding. It takes place in hydra. In favorable condition, a small outgrowth is formed by the repeated division of regenerative cell in the body of hydra. अशा ह्या तयार झालेल्या बडची हळूहळू वाढ होत जाते. बडची पूर्णपणे वाढ होईपर्यंत त्याला लागणारे न्यूट्रियंट, अन्न आणि पाणी हा पेरेंट हायड्रा प्रोव्हाइड करतो. जेव्हा त्या बडची पूर्ण वाढ होते तेव्हा ते बड पेरेंटपासून डिटॅच होते अँड इट स्टार्ट लीडिंग इंडिपेंडंट लाईफ. नाव वी विल लर्न नेक्स्ट मेथड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन अँड इट इज व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन. मुलांनो, तुम्हाला वनस्पतीचे वेगवेगळे भाग माहीतच आहे, जे आहेत रूट, स्टेम, लीव्स अँड बड. यांनाच व्हेजिटेटिव्ह पार्ट ऑफ प्लांट असं म्हणतात, म्हणजेच वनस्पतींचे शाकीय भाग. जेव्हा एखादं नवीन झाड, एखाद्या झाडाचं मूळ, स्टेम, लीफ किंवा बड लावल्यावर येतं, त्या प्रकारच्या रिप्रोडक्शनला व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन असे म्हणतात. उदाहरणार्थ
Vegetative propagation in potato is performed with the help of eye present on the tuber. म्हणजेच बटाट्यावर जो डोळा आपण म्हणतो त्यापासून नवीन बटाटा तयार होतो. In bryophyllum leaf, the new bryophyllum is formed with the help of buds which is present on the leaf margin. In case of plants like sugarcane and grasses, vegetative reproduction occurs with the help of buds which are present at the node. आणि मुळा, गाजर यासारख्या वनस्पती हे त्यांची मुळं लावल्यावर येतात. त्यामुळेच जर नवीन प्लांट हा रूट, स्टेम, लीव्स किंवा बड लावल्यावर येत असेल तर त्याला व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन ऑफ प्लांट असं म्हणतात. Now we will learn the fifth type of asexual reproduction in multicellular organism, and that is spore formation. All of you know the bread mold or fungus grows on a steel food which has filamentous body and a bag-like structure called sporangia. These sporangia contains number of spores. When these spores germinate, it gives rise new fungus. That means spores germinate in moist and warm place and new fungal colony is formed. Such type of reproduction is called reproduction by spore formation, which is a sexual type of reproduction because it does not involve any gamete, that is male gamete and female gamete. तर इथे आपण रिप्रोडक्शनचा पहिला प्रकार जो होता असेक्शुअल रिप्रोडक्शन हा पूर्णपणे लर्न केला आहे. आता आपण जाऊया रिप्रोडक्शनच्या दुसऱ्या प्रकाराकडे आणि तो आहे सेक्शुअल रिप्रोडक्शन. सो डिअर स्टुडंट, you know there are two sexes. One is male and other is female. Male body produces male gamete and female body produces female gamete. When these two gamete unite, it is called fertilization, and after union of these two gamete, a new life is formed. That means sexual reproduction always occur with the help of two germ cell. Female gamete and male gamete are those two germ cell. मग सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये महत्त्वाच्या दोन प्रोसेस होतात. पहिली प्रोसेस आहे गॅमेट फॉर्मेशन आणि दुसरी प्रोसेस आहे फर्टिलायझेशन आणि त्यानंतर एक सजीव तयार होतो. तर आपण ह्या दोन प्रोसेस थोडक्यात पाहू. गॅमेट फॉर्मेशन या प्रोसेसमध्ये मिओसिसने गॅमेट तयार होतात. इन मिओसिस क्रोमोझोम नंबर इज reduced to half and hence haploid gametes are formed. Male body produces male gamete and female body produces female gamete by the process of meiosis. In the second process, that is in the fertilization, the union of male and female gamete takes place and from that a diploid zygote is formed. From this diploid zygote, the embryo is formed by the process of mitosis, and this embryo develops into new individual. अशा सेक्शुअल रिप्रोडक्शनने तयार झालेल्या न्यू ऑर्गॅनिझम हा पेरेंटच्या काही कॅरेक्टरिस्टिक दाखवतो आणि काही कॅरेक्टरिस्टिक त्यामध्ये पूर्णपणे वेगळ्या असतात आणि याचं कारण तुम्हाला माहीतच आहे. ड्युरिंग मिओसिस द रिकॉम्बिनेशन ऑफ क्रोमोझोम्स टेक प्लेस and due to which diversity in living organism occur due to genetic variation. त्यामुळेच सेक्शुअल रिप्रोडक्शनने तयार झालेला नवीन सजीव हा तंतोतंत पॅरेंटसारखा नसून त्यामध्ये पॅरेंटचे काही गुणधर्म आढळतात. काही गुणधर्म हे वेगळे असतात. The genetic variation helps the organism to adjust with changing environment and therefore to maintain their existence on the earth. म्हणजेच हे वनस्पती आणि प्राणी त्यांच्या स्पेसीस पृथ्वीवरून एक्सटिंक्ट होण्यापासून वाचतात. म्हणजेच सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये मिओसिस आणि मायटॉसिस या दोन्ही सेल डिव्हिजनच्या प्रोसेस होतात. सो नाव फर्स्ट वी आर गोइंग टू लर्न सेक्शुअल रिप्रोडक्शन इन प्लांट.
म्हणजेच प्लांटमध्ये असेक्शुअल रिप्रोडक्शनही होतं व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशनद्वारे आणि सेक्शुअल रिप्रोडक्शनही होतं. ते कसं ते आपण पाहूया. फ्लावर हा प्लांट्सचा रिप्रोडक्टिव्ह पार्ट आहे, कारण त्यामध्ये मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट असतात. ते कसं हे पाहण्यासाठी आपल्याला स्ट्रक्चर ऑफ फ्लावर पाहावं लागेल. म्हणजेच फ्लावरमध्ये 4 फ्लोरल व्होल असतात. फुलाचे 4 भाग असतात आणि ते आहे कॅलेक्स, करोला, अँड्रोशियम आणि गायनोशियम, which are arranged from outside to inside. Androecium and gynoecium, they are called essential whorl because they perform the function of reproduction, while calyx and corolla, they are called accessory whorl because they are responsible for the protection of inner part of flower. याचाच अर्थ कॅलेक्स आणि करोला हे फुलांचे 2 भाग फुलाच्या आतल्या भागाचं प्रोटेक्शन करतात, तर अँड्रोशियम आणि गायनोशियम हे 2 भाग मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट प्रोड्यूस करण्याचं काम करतात. The outer whorl, which is green in color, is called calyx. This calyx is made up of sepal. त्याच्या आतल्या व्होरला करोला असं म्हणतात आणि हे वेगवेगळ्या कलरचं असतं. करोला इज मेड अप ऑफ पेटल. त्यानंतरचं व्होर्ल अँड्रोशियम. अँड्रोशियम इज मेड अप ऑफ स्टॅमेन आणि आतलं व्होर्ल असतं गायनोशियम. गायनोशियम इज मेड अप ऑफ कार्पेल्स. So student, we will learn this part of flower with the help of one example, that is hibiscus flower. जास्वंदीच्या फुलात आपण हे सगळे भाग आता पाहणार आहोत. ज्या फुलामध्ये अँड्रोशियम आणि गायनोशियम हे दोन्ही व्होर्ल असतात त्या फुलाला बायसेक्शुअल फ्लावर असं म्हणतात. परंतु ज्या फुलांमध्ये फक्त एकच व्होर्ल असतं, एक अँड्रोशियम किंवा गायनोशियम, त्यांना युनिसेक्शुअल फ्लावर असं म्हणतात. उदाहरणार्थ पपया. ज्या फुलामध्ये फक्त अँड्रोशियम असतं त्याला मेल फ्लावर म्हणतात आणि ज्या फुलामध्ये फक्त गायनोशियम असतं त्याला फिमेल फ्लावर म्हणतात. पपईच्या झाडामध्ये ही मेल आणि फिमेल फ्लावर्स ही सेपरेट असतात, परंतु हिबिस्कसमध्ये हे दोन्ही व्होर्ल एकाच फ्लावरमध्ये असल्यामुळे हिबिस्कसला बायसेक्शुअल फ्लावर असं म्हणतात. फुलाचा जो देठ असतो, स्टॅक, जो सपोर्टसाठी असतो त्याला पेडिसिल असं म्हणतात. ज्या फ्लावरमध्ये हा स्टॅक किंवा पेडिसिल असतं त्याला पेडिसिलेट फ्लावर म्हणतात आणि ज्या फ्लावरमध्ये स्टॅक म्हणजे देठ नसतो त्याला ससाईल फ्लावर असं म्हणतात. तर मुलांनो लक्षात ठेवा, अँड्रोशियम इज द मेल व्होर्ल ऑफ फ्लावर. इट इज मेड अप ऑफ स्टॅमेन अँड गायनोशियम इज द फिमेल व्होर्ल ऑफ फ्लावर. इट इज मेड अप ऑफ कार्पेल. दिस कार्पेल हे सेपरेट असतात किंवा युनायटेड असतात. ॲट द बेस ऑफ द कार्पेल देअर इज अ स्वोलन पार्ट अँड इट इज कॉल्ड ओव्हरी. या कार्पेलचे 3 भाग पडतात, स्टिग्मा, स्टाईल अँड ओव्हरी. The ovary contains ovules, that is egg, which are present in the embryo sac. आता या फ्लावरमध्ये मेल आणि फिमेल गॅमेट कसे युनाईट होतात ते आपण पाहूया. या प्रोसेसला म्हणतात पॉलिनेशन. दॅट मीन्स पोलन ग्रेन फ्रॉम स्टॅमेन आर ट्रान्सफर टू स्टिग्मा, विच इज अ पार्ट ऑफ गायनोशियम. मग हे पॉलिनेशन कोण घडवून आणतं, तर abiotic agents like wind and water and biotic agents like insect and animals brings about this pollination. म्हणजेच फुलांवर जेव्हा कीटक बसतात तेव्हा या कीटकांच्या पायाला हे पोलन ग्रेन्स जे स्टॅमेन्समध्ये असतात ते चिकटतात आणि जेव्हा हे कीटक त्या झाडाच्या दुसऱ्या फ्लावरवर किंवा दुसऱ्या झाडाच्या एखाद्या फ्लावरवर जर बसले तर ते पोलन ग्रेन्स हे स्टिग्मावर पडतात आणि अशा प्रकारे मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेटचं फ्युजन होतं. काही प्लांटमध्ये विंड आणि वॉटर किंवा अजून दुसरे कीटक किंवा प्राणी यांच्याद्वारे सुद्धा पॉलिनेशन होतं. जेव्हा हे पोलन ग्रेन्स हे स्टिग्मावर पडतात तेव्हा स्टिग्मा स्टिकी असल्यामुळे ते स्टिग्मावर चिकटतात
आणि त्यानंतर स्टिग्मापासून जी एक लाँग ट्यूब निघते, जी स्टाईल वाटे ह्या मेल गॅमेटला घेऊन एम्ब्रिओ सॅककडे जाते, म्हणजेच ओव्हरीकडे जाते. एम्ब्रिओ सॅकमध्ये हे मेल गॅमेट रिलीज केल्यानंतर एम्ब्रिओ सॅकमध्ये असलेल्या एगबरोबर ह्या मेल गॅमेटचं फ्युजन होतं. याच प्रोसेसला फर्टिलायझेशन असे म्हणतात. फर्टिलायझेशन मीन्स युनियन ऑफ मेल गॅमेट विथ द फिमेल गॅमेट. या प्रोसेसमध्ये 2 न्यूक्लियाय पार्टिसिपेट करत असल्यामुळे या प्रोसेसला डबल फर्टिलायझेशन असंही म्हणतात. हे फर्टिलायझेशन झाल्यानंतर कालांतराने त्यांच्यापासून सीड म्हणजेच बी तयार होतं. मग जेव्हा फेवरेबल कंडिशन असते आणि ह्या सीडला जेव्हा पाणी, वॉर्म एअर मिळतं, तेव्हा हे सीड जर्मिनेट होऊन त्याच्यापासून नवीन झाड तयार होते आणि यालाच सीड जर्मिनेशन असे म्हणतात. म्हणजेच सीडपासून म्हणजे बीपासून तयार झालेलं झाड हे सेक्शुअल रिप्रोडक्शन इन प्लांटचं उदाहरण आहे. तर पॉलिनेशन ही कॉन्सेप्ट आपण थोडी डिटेलमध्ये पाहूया. सगळ्यांना माहितीच आहे, पॉलिनेशन म्हणजे फुलामधले जे मेल गॅमेट असतात, पोलन ग्रेन, ते त्याच फुलाच्या किंवा दुसऱ्या फुलाच्या फिमेल गॅमेट म्हणजे गायनोशियमवरच्या कार्पेलवर पडले की ती प्रोसेस पॉलिनेशन असं म्हणतात. आणि हे पॉलिनेशन कीटक, वारा, पाणी किंवा इतर प्राणी घडवून आणतात. जेव्हा हे पॉलिनेशन एकाच फुलावर किंवा एकाच झाडाच्या 2 फुलांमध्ये होतं, तेव्हा त्याला सेल्फ पॉलिनेशन असं म्हणतात. परंतु जेव्हा हे पॉलिनेशन 2 वेगवेगळ्या झाडांच्या फुलांवर सेम स्पेसिसच्या होत असेल तर त्याला क्रॉस पॉलिनेशन असं म्हणतात. म्हणजे लक्षात घ्या, एकाच बायसेक्शुअल फ्लावरमध्ये त्याच फ्लावरमधले स्टॅमेन्स त्याच फ्लावरच्या स्टिग्मावर पडले तर त्याला म्हणायचं सेल्फ पॉलिनेशन. आणि जर त्या फ्लावरमधले स्टॅमेन हे दुसऱ्या झाडाच्या सेम स्पेसिसच्या फ्लावरवर पडले तर त्याला म्हणायचं क्रॉस पॉलिनेशन. वनस्पतींमध्ये वनस्पतीपासून जास्त उत्पादन मिळवण्यासाठी हे पॉलिनेशन आर्टिफिशियली ब्रशच्या साहाय्याने सुद्धा घडवून आणलं जातं. So here we have completed sexual reproduction in plant. Now in the next part we are going to learn sexual reproduction in human being.